निहार ॲग्रोटेक स्टील कंपनीचे अधिकृत विक्रेते। आमच्याकडे ब्रश कटर, चेन सॉ, वॉटर पंप, पोर्टेबल स्प्रेअर, मिस्ट ब्लॉवर तसेच अर्थ ऑगर मिळतील। आमच्या शाखा कुडाळ, बांदा आणि कणकवली। संपर्क 9011014911 किंवा 9822120967 किंवा 9822689268 किंवा 8805016424। नमस्कार, आपण आता आहोत प्रांत कार्यालय कणकवली येथे। दर्शको, आपल्याला माहितीच आहे की आज 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आणि त्याच प्रजासत्ताक दिनानिमित्त अनेक उपोषणं जी आहेत ती सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालू आहे। आपण आता आहोत प्रांत कार्यालय कणकवली येथे। आपल्यासोबत काही उपोषण करते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या नेमक्या मागण्या काय। तर काय सांगाल, नेमकं काय उपोषण केलं जातंय, काय नेमकी तुमची मागणी काय? वैभववाडी नगरपंचायत हद्दीतील शासनाच्या रेकॉर्डला असणारा रस्ता, त्या ठिकाणी रस्त्याची अडवणूक केलेली आहे आणि या गोष्टीकडे वारंवार नगरपंचायतीकडे कळवलं असतं। नगरपंचायत या गोष्टीकडे 2 महिने झाले कुठल्याही प्रकारचा अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही। नगरपंचायत सांगत आहे की प्रांत कार्यालयाने हे रेखांकन आणि बिलशुद्धी वगैरे दिलेलं आहे आणि मग त्यानंतर आम्ही प्रांत कार्यालयाकडे या संदर्भात कळवलं, पण प्रांत कार्यालय सांगत असतं की या नगरपंचायतच्या अधिकारातला विषय आहे आणि आम्हाला इकडून तिकडे तिकडून इकडे या पद्धतीचं आम्हाला उत्तर मिळत आहे। त्यामुळे आम्हाला 2 महिने झाला आमच्याकडून न्याय न मिळाल्यामुळं आणि आम्ही तिथं स्थानिक रहिवासी राहत असल्यामुळं त्या ठिकाणी, तर त्यामुळे आम्हाला रस्ता न मिळाल्यामुळे आमची खूप अडचण होत आहे। त्यामुळे आम्ही उपोषणासाठी मार्ग वाढतो, रस्त्यासाठी रस्ता खुला करून मिळण्यासाठी उपोषण करत आहोत। आता तुमचं प्रांत साहेबांशी बोलणं झाले, नेमकं काय बोलणं झाले? प्रांत साहेबांनी तुम्हाला काय सांगितलं की आमच्याकडील पूर्ण कागदपत्राची कारवाई पूर्णपणे नगरपंचायतीकडे कागदपत्र पोच केलेलं आहे आणि त्या नगरपंचायतीनं काय आहे तो निर्णय याच्याबद्दल घ्यावा असं याबद्दल पद्धतीने कळवलं आहे, पण आम्हाला उपोषणाबद्दल काही अद्यापही ठाम असं निर्णय घेतला। तर दर्शक, आपण पाहिलं की या ठिकाणी प्रांत कार्यालय कणकवली येते आणि याबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे प्रांत कार्यालयवाले सांगतात की सर्व अधिकार नगरपंचायतीकडे आहेत वैभववाडी, तर वैभववाडीवाले सांगतात की सगळे अधिकार जे आहेत ते प्रांत कार्यालय कणकवली येतात। त्यामुळे इकडून तिकडे ते ये जा करावी लागते, फेरजारा मारावा लागतो। त्यामुळे कुठेतरी यांचं देखील या ठिकाणी नुकसान होते, वेळ त्यांचा वाया होते आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा रस्त्याचा प्रश्न आहे। त्या रस्त्यामुळे अनेक समस्यांना सामोरं जावं लागते या लोकांना। त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर या उपोषणकर्त्यांचा जे काही प्रॉब्लेम्स असतील, रस्त्याचा प्रश्न आहे तो प्रश्न रस्त्याचा सॉल्व्ह करावा आणि उपोषणकर्त्यांना न्याय मिळवून द्यावा। चिन्मय डोबळे, कोकणशाही, कणकवली। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।